काबूल विमानतळावर आता तालिबानने कब्जा केल्याची माहिती मिळते. तालिबानच्या 313 बदरी फोर्स या विमानतळाच्या मिलिटरी एरियामध्ये शिरल्याची माहिती समोर येते. तालिबानचा प्रवक्ता बिलाल करीमीच्या दाव्यानुसार विमानतळाच्या 3 महत्त्वाच्या ठिकाणांवर तालिबानचा कब्जा झालाय. आता अगदी थोडा भाग अमेरिकेच्या ताब्यात उरला आहे, मात्र तालिबानचा हा दावा अमेरिकेने फेटाळून लावला आहे. मीरा रोडच्या नया नगर पोलिसांनी भारतीय गुप्तचर यंत्रणेचं बनावट कार्ड बनवून मिरवणाऱ्या एका बोगस ऑफिसरला अटक केली. हा आरोपी 25 ऑगस्टला एका हॉटेलमध्ये स्थानिक पोलिसांशी दुकानं सुरू ठेवल्याच्या वेळेवरून हुज्जत घालत होता. दारूच्या नशेत पोलिसांशी उद्धट वर्तणूक करून मोठा अधिकारी असल्याची त्याने बतावणी केली. यावेळी पोलिसांनी त्याची अधिक तपासणी केली असता ही व्यक्ती बोगस आहे असं समोर आलं. सोलापुरातील काँग्रेस भवन समोर असणाऱ्या काँग्रेस नेत्यांच्या फ्लेक्सवरून शाईफेक आणि दगडफेक केल्याची घटना घडली आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार देशमुख यांच्यासह अन्य नेत्यांचे फोटो असणाऱ्या NSIU बोर्डावर अज्ञात व्यक्तीकडून दगडफेक आणि शाईफेक करण्यात आली. मंगळवेढा शहरामध्ये अनेक ठिकाणी गटारं तुंबल्यामुळे रोगराई पसरू लागली आहे. नगरपालिकेकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा अधिकारी लक्ष देत नसल्यामुळे सांगोला नाका इथे नागरिकांनी तुंबलेल्या गटारामध्ये हार फुलं टाकून नारळ फोडून पूजा केली. यावेळी नागरिकांनी उपहासात्मक पद्धतीनं रोगराईचं स्वागत केलं. डासांनो या आणि आम्हाला चावा अशा पद्धतीने आंदोलन करण्यात आलं. अकोला शहरातील जेतवन नगर इथे एका तरुणाकडून पोलिसांनी देशी कट्ट्यासह 4 मॅगझिन जप्त केले आहेत. आतिश खंडारे असं या तरुणाचं नाव आहे. परिसरात दहशत पाजवण्यासाठी तो जवळ देशी कट्टा बाळगत होता. पोलिसांनी त्याला हत्यारांसह अटक केली आहे. जुलै महिन्याचं वेतन एसटी कर्मचाऱ्यांना अजूनही मिळालेलं नाही, त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांनी औद्योगिक न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने कर्मचाऱ्यांचं वेतन 3 ऑगस्टपर्यंत द्यावं असे अंतरिम आदेश दिले आहेत. अमरावती MIDC परिसरामध्ये भीषण अग्नितांडव सुरू आहे. अमरावती बडनेरा रोडवरील MIDC मधील एका केमिकल कंपनीला भीषण आग लागली आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत अग्निशमन दलाचे 30 ते 35 बंब घटनास्थळी दाखल झाले. जिल्हाभरातील अग्निशमन यंत्रणा कामाला लागली आहे. पिंपरी चिंचवडच्या फुगेवाडी परिसरामध्ये आज सकाळी मातीचं बांधकाम असलेली 2 मजली इमारत कोसळली. यात पौर्णिमा मडके ही 14 वर्षीय मुलगी ढिगाऱ्याखाली अडकली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत या मुलीला वाचवलं. मुलीला बाहेर काढल्यानंतर नागरिकांनी एकच जल्लोष केला. सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमध्ये काल रात्री 3:08 दुकानांमध्ये दरोडा पडला. कपड्याच्या आणि इतर साहित्याच्या दुकानात झालेली ही चोरीची घटना CCTV कैद झाली आहे. बार्शीतल्या मुख्य बाजारपेठेमध्ये अशा प्रकारे दरोड्याची घटना घडल्यामुळे शहरात दहशतीचं वातावरण आहे. पोलीस आता CCTV दरोडेखोराची ओळख पटवून कारवाई करतायत. परतवाडा वनपरिक्षेत्रामध्ये अंतर्गत अवैध सागवान लाकडाचे 67 गोल नग जप्त करण्यात आलेत. त्याची किंमत अंदाजे 75,000 रुपये इतकी आहे. शिवाय 2 लाखांचं वाहनही हस्तगत करण्यात आलंय. आणखी एका कारवाईमध्ये 51,000 सागवान जप्त करण्यात आलंय. घरगुती सिलेंडरमधील गॅस चोरी प्रकरणी 4 जणांना अटक करण्यात आली आहे. चाकणमधील मच्छी मार्केट आणि म्हाळुंगे गावात घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस चोरून तो लहान टाक्यांमध्ये भरला जायचा. या दोन्ही ठिकाणी पोलिसांनी छापा मारत 4 जणांना अटक केली. यात पोलिसांनी 9,18,000 गॅस भरण्याचं साहित्य जप्त केलंय. आदर्श शुक्ला या तरुणाने रेल्वे ट्रॅक आणि रेल्वे स्थानकावर सिगरेट पीत स्टम्प टर्तनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. याबाबत एका नागरिकाने रेल्वेकडे ट्विटरवर तक्रार केली होती. त्यानंतर बदलापूर आणि कल्याण इथे रेल्वे पोलिसांनी शोध मोहीम करत या तरुणाला शोधून काढलं आणि त्याच्यावर कारवाई केली. पाणी लोटण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून महिलेला गजाने गंभीर मारहाण करणाऱ्या 6 जणांवर कोपरगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. कोपरगाव शहरातील हनुमान नगर इथे घरासमोर साचलेलं पाणी झाडून लोटत असल्याच्या कारणावरून 2 कुटुंबांमध्ये वाद झाला होता. गोंदिया शहरातील रामनगर परिसरातील गोदामावर धाड टाकून 4,35,000 रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. शुभम धनकुमार जैन 28 वर्षीय तरुणाने हा गुटख्याचा साठा केला होता अशी माहिती मिळाल्यावर अन्न आणि औषध प्रशासनाने इथे कारवाई केली. त्या आधारे गोदामावर ही कारवाई केली आहे. या धाडीमध्ये 17 प्रकारचा पान मसाला जप्त करण्यात आला आहे.
नागपूर पोलिसांनी 25 पोती सडकी सुपारी जप्त केली आहे. 750 किलो सडकी सुपारी टेम्पोमधून घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे नागपूर जबलपूर महामार्गावर पोलिसांनी हा टेम्पो पकडला आणि सडकी सुपारी जप्त केली. अभ्यासासाठी आईचा मोबाईल वापरत असलेल्या 16 वर्षीय मुलाला पबजीचा नाद लागला आणि त्याने पालकांचे 10 लाख रुपये खर्च केल्याची धक्कादायक घटना घडली. अंधेरी पूर्व इथे राहणाऱ्या या अल्पवयीन मुलाने पबजीच्या आयडी आणि यूजी लेव्हल प्राप्त करण्याच्या नादामध्ये हे पैसे खर्च केलेत. त्यानंतर वडिलांच्या भीतीने घरातून त्याने पळ काढला. पोलिसांनी 12 तासांच्या आत या मुलाला शोधून काढलं आणि घरी आणलं. रिक्षा चालक छेडछाड करत होता म्हणून तरुणीला चालत्या रिक्षातून उडी घेऊन आपला जीव वाचवावा लागलाय. औरंगाबाद इथे ही घटना घडली आहे. जालना रोडवर ही मुलगी एका रिक्षातून चालली होती, मात्र या मुलीला रिक्षा चालकाचा संशय आला, त्यामुळे तिने रिक्षा थांबवायला सांगितली. मात्र रिक्षावाला थांबला नाही, त्यामुळे या मुलीने चालत्या रिक्षातून उडी घेतली. उडी घेतल्यावर या मुलीच्या चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली आहे. अकोल्यात एका पोलीस निरीक्षकाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून तिच्या कुटुंबियांना शिवीगाळ केल्याचा आरोप पोलीस निरीक्षक विजय पाटकरवर आहे. खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून जीवे मारण्याची धमकी दिल्याचाही त्याच्यावर आरोप आहे. पाटकर, त्याची पत्नी आणि मुलीविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. ऍक्टर आणि सिंगर हनी सिंगवर घरगुती हिंसा प्रकरणी पत्नीनं खटला भरला आहे. हनी सिंगला 3 सप्टेंबरला कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. 30,000 कोर्टात त्याच्या विरोधात सुनावणी झाली, मात्र त्याची प्रकृती चांगली नसल्यामुळे तो हजर राहू शकत नाही असं त्याच्या वकिलानं सांगितलंय. लाल मातीतली कुस्ती म्हणजे